Good morning to all students. Today we are going to learn our next topic that name is the superposition theorem. So what is basically the principal states of superposition theorem? That the voltage across or current through in the superposition theorem, an element in linear circuit is the algebraic sum of voltage across that element due to each independent sources acting alone. What is the meaning of that sentence? The voltage across and the current through. व्होल्टेज काय असतं रेझिस्टरच्या अक्रॉस असतं आणि करंट काय असतो एलिमेंट मध्ये फ्लो होणारा असतो. सो इन एनी लिनियर सर्किट द अल्जेब्रिक सम ऑफ ऑल द व्होल्टेज सोर्सेस दॅट एलिमेंट ड्यू टू इच इंडिपेंडंट सोर्सेस ऍक्टिंग अलोन मीन्स प्रत्येक व्होल्टेज सोर्सचा आणि त्या रेझिस्टरचा काय असणार आहे इंडिपेंडंट रिस्पॉन्स असणार आहे. सो the next is the principle of superposition helps to analyze the linear circuit with more than one independent source by calculating the contribution of each independent source separately. What is the meaning of that sentence? Why you are using or why you are solving the superposition theorem? If there is a more than independent sources, what is independent and dependent? Dependent means there is suppose one voltage source or current source in the circuit. The current sources depend maybe on voltage source. त्यांना व्हॅल्यूज दिलेल्या असतात की एखाद्या करंट सोर्सची व्हॅल्यू जी आहे ती व्होल्टेज सोर्सवर डिपेंडेंट असेल और अदरवाइज एखाद्या व्होल्टेज सोर्सची व्हॅल्यू करंट सोर्सवर डिपेंडेंट असेल तर त्यांना डिपेंडंट सोर्सेस म्हणतात. ज्या व्होल्टेज सोर्स आणि करंट सोर्सची व्हॅल्यू ही इंडिव्हिज्युअल आहे त्यांना इंडिपेंडंट सोर्सेस असतात. ते सोर्सेस काय असतात सेपरेट असतात. त्या सोर्सेसला कन्सिडर करून आपण काय करतो सुपरपोजिशन थेरम जी आहे ती यूज करतो. सो नॉर्मली द स्टेटमेंट ऑफ सुपरपोजिशन थेरम इज दॅट in any linear bilateral network containing two or more energy sources, that may be a current source or voltage source, that produce the algebraic sum of summation of all voltage source and produce current produced by individual source that is acting alone, while the other source are replaced by their internal resistance. म्हणजे आपल्याला काय करायचंय प्रत्येक वेळेला आपल्याला सर्किटचा रिस्पॉन्स काढायचा आहे आणि त्या प्रत्येक वेळेला जो त्याच्या अपोजिट मध्ये किंवा त्या सर्किट मध्ये जेवढे करंट सोर्स किंवा व्होल्टेज सोर्स असतील त्यांचं काय करायचं आहे की त्यांच्या रिस्पेक्टिव्ह सर्किटमध्ये रिप्लेस करायचंय. फॉर एक्झाम्पल करंट सोर्स असेल तर त्याला ओपन सर्किट करायचंय, व्होल्टेज सोर्स असेल तर त्याला शॉर्ट सर्किट करायचंय. अजून एखादी इम्पॉर्टंट नोट जर सांगायची झाली सुपरपोजिशन थेरम रिलेटेड तर आपल्याला काय करायचंय व्होल्टेज सोर्सला काय करायचं असतं जनरली रिमूव्ह करायचं व्होल्टेज सोर्स आणि त्या ठिकाणी आपण काय करणार एक सिंपल वायर म्हणजे ब्रांच जॉईन करणार. ओके दॅट मीन्स शॉर्ट सर्किट करायचं. त्यानंतर करंट सोर्स जर असेल तर त्या ठिकाणी आपण करंट सोर्सला काय करणार रिमूव्ह करणार आणि करंट सोर्सला रिमूव्ह केल्यानंतर त्याला ब्रेक करायचं आणि त्या सर्किटला किंवा त्या ब्रांचला ओपन करायचं. सो these are the two things we have to keep in the mind that how we can uh, open circuit and short circuit the voltage source and current source. Now there are some steps to solve the superposition theorem. These are the steps to solve the superposition theorem. First काय करायचंय टर्न ऑफ ऑल इंडिपेंडंट सोर्सेस एक्सेप्ट वन सोर्स. म्हणजे काय करायचं सर्किटमध्ये जेवढेही व्होल्टेज सोर्स किंवा करंट सोर्स असतील त्या प्रत्येक सोर्सला काय करायचं रिप्लेस करायचं त्यांच्या इंटरनल रेजिस्टन्सने. इंटरनल रेजिस्टन्स मीन्स व्हॉट अगेन करंट सोर्स असेल तर ओपन सर्किट ठेवायचे ते व्होल्टेज सोर्स असेल तर शॉर्ट सर्किट करायचं. फक्त सर्किटमध्ये कोणता तरी एक सोर्स जो आहे तो एक्सेप्ट करायचा आणि बाकीचे सगळे त्यांच्या इंटरनल रेजिस्टन्सने काय करायचे रिप्लेस करायचे. रिप्लेस केल्यानंतर काय करायचंय करंट अँड व्होल्टेज थ्रू द ऍक्टिव्ह सोर्स युझिंग नोड और मेश अनालिसिस. मग नोड आणि मेश अनालिसिस यूज करून काय करायचं व्होल्टेज आणि करंट फाइंड आउट करायचं त्या पर्टिक्युलर सर्किटसाठी. ही स्टेप प्रत्येक एलिमेंटसाठी रिप्लेस करायची. प्रत्येक एलिमेंट म्हणजे काय फॉर एक्झाम्पल त्या सर्किटमध्ये जर 4 व्होल्टेज सोर्स असतील तर 4 वेळा ही स्टेप रिपीट करायची 1 नंबरची. प्रत्येक वेळेला फक्त तो तुमचा व्होल्टेज सोर्स काय असेल एक व्होल्टेज सोर्स एक्सेप्ट होईल दुसरा येईल दुसरा एक्सेप्ट होईल तिसरा येईल तिसरा एक्सेप्ट होईल चौथा असणार आहे. अशा टाइप मध्ये तुम्हाला काय करायचं आहे सोर्सेस कन्सिडर करायचे. नेक्स्ट फाइंड द कॉन्ट्रीब्युशन ऑफ ऑल अल्जेब्रिकली अँड
यूज द सुपरपोजिशन थेरम टू फाइंड द व्ही इन द सर्किट. या लास्टच्या सर्किटमध्ये काय करायचं, जेवढे तुम्ही करंट फाइंड आउट केलेले किंवा व्होल्टेज फाइंड आउट केलेले ते करंट आणि व्होल्टेज काय करायचे सगळ्यात शेवटी कन्सिडर करायचे. डन. नाउ टेक द एक्झाम्पल. हे डायग्राम दिसतंय सगळ्यांना. काय करायचंय आपल्याला सर्किटमध्ये, फाइंड द देर आर टू सोर्सेस. कोणते दोन सोर्सेस या सर्किटमध्ये, 6 व्होल्टचा एक सोर्स आहे आणि 3 एम्पियरचा एक सोर्स आहे. तर आपल्याला सगळ्यात पहिले काय करायचंय, कोणत्या तरी एका सोर्सला कन्सिडर करायचंय, दुसऱ्या सर्किटला त्याचे इंटरनल रेजिस्टन्स ते रिप्लेस करायचे. सो कन्सिडर फर्स्टली 6 व्होल्ट व्होल्टेज सोर्स आणि 3 एम्पियर करंट सोर्स जो आहे त्याला आपल्याला रिप्लेस करायचे. 3 एम्पियर व्होल्टेज करंट सोर्सला आपण कसं रिप्लेस करणार, दॅट इज रिप्लेस्ड बाय शॉर्ट सर्किट, सॉरी ओपन सर्किट, कारण की तो करंट सोर्स आहे. ओके, सगळ्यांना डायग्राम दिसते. ही डायग्राम बघा. याच्यामध्ये जर आपण व्होल्टेज सोर्स कन्सिडर केला तर ही ब्रांच जेव्हा ओपन होईल तेव्हा ही ब्रांच कन्सिडरच होणार नाही. मग ती ब्रांचच कन्सिडर होणार नाही म्हटल्यानंतर तो काय असेल, एवढा तुमचा ओपन सर्किट असणार आहे. आता ह्या सर्किटसाठी तुम्हाला काय फाइंड आउट करायचं आहे, टोटल करंट फाइंड आउट करायचं आहे. तर टोटल करंट कसा फाइंड आउट करणार मग तुम्ही, the solution of this will be provided here. काय सोल्युशन दिलेलं आहे, the 3 ampere current source respectively. Sorry, to obtain V1 we set the current source to 0 as shown in figure. Applying KVL to loop and figure gives that is 12I. 12, what is 12I? या सर्किट साठी आपल्याला जर फाइंड आउट करायचा असेल करंट किंवा या 4 एम्पियर मधून 4 ओहम मधून किती करंट फ्लो होतोय तो जर कसा काढणार, तर तो काढण्यासाठी आपण काय फाइंड आउट करणार आहे, मेश अनालिसिस. मग मेश अनालिसिस काय सांगते का, मेश अनालिसिस मध्ये मग आपल्याला लूप कन्सिडर करायला लागतो. दॅट इज 6 प्लस 4. 6 प्लस 4 किती झाले, 12. ओके, प्लस मायनस साइन इंडिकेट केले. सपोज हा प्लस आहे हा मायनस आहे, इथे प्लस असेल इथे मायनस असेल, इथे प्लस आहे इथे मायनस आहे. सो 8 प्लस 4 विल बी 12 मायनस 6 हा 6 असेल इज इक्वल टू युअर 0 बिकॉज अदर सर्किट नाहीये. सो तो तुमचा किती करंट आलाय त्या सर्किटसाठी रिस्पेक्टिव्हली I1 किती येईल, I1 येणार आहे 0.5 एम्पियर. सो ह्या सर्किटसाठी किती करंट झाला, 5 एम्पियर. तोच जर तुम्ही इथे रिप्लेस केला या ब्रांच साठी, तर या ब्रांचच्या अक्रॉस किती व्होल्टेज आहे, 4 into I1 that is 2 volt. Okay, that is the voltage across this 4 ohm. Next is ही झाली पहिली स्टेप. हे करंट फाइंड आउट करण्याच्या दोन मेथड आहे. एक तर तुम्ही डायरेक्टली मेश अनालिसिस यूज करा, अदरवाइज डायरेक्टली तुम्ही इथे काय यूज करणार आहे, एक सोर्स रिप्लेस केला आणि त्या सोर्सला रिप्लेस करा, ही दुसरी मेथड दिलेली. दुसऱ्या मेथड मध्ये काय सांगितलंय, याला समजा आपण ओम्स लॉ अप्लाय केला, तो ओम्स लॉ किंवा करंट व्होल्टेज डिव्हिजन रूलने आपल्याला काय भेटेल, अगेन 2 एम्पियर करंट मिळणार आहे, जो की आपण इकडे वरती कॅल्क्युलेट केलेला आहे. ओके, next is V2. V2 is equals to what, 4I3 that is 8 volt and find V1 plus V2 that is 2 plus 8 will be 10 volt. तर हे काय झालंय की आपण सर्किट काय केलेलं, लिनियर टाइपचं सर्किट आहे. So the superposition theorem is applied to the AC circuit. The same way it applies to the DC circuit. Now use this superposition theorem to find the I0 in the circuit. आता I0 कसा फाइंड आउट करायचा आहे, तर तो ह्या सर्किट मध्ये आपण नाही फाइंड आउट करणार आहे, तो आपण नेक्स्ट न्यूमेरिकल मध्ये फाइंड आउट करू. ओके,